नमस्कार, मी गौरी। आपण पाहत आहात रॉयल मीडिया न्यूज। या बातमीचे प्रायोजक आहेत मधुबन लॉन्स, पुणे सोलापूर हायवे, कदम वाक वस्ती। इंदापूर तालुक्यातील वालचंदनगर जंक्शन रस्त्यावर नऊदारे नजीक ट्रॅक्टर ट्रॉलीचा अपघात। जंक्शन येथील पती पत्नीचा जागीच मृत्यू झाला। इंदापूर तालुक्यातील जंक्शन येथील रहिवाशी असलेले घनश्याम देविकानंदन भाटिया वय 53 वर्ष आणि आशा घनश्याम भाटिया वय 46 वर्ष हे पती पत्नी मंगळवारी दुचाकीवरून दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास वालचंदनगरकडून जंक्शनकडे येत होते। नऊदारी परिसरातील देवीच्या मंदिरासमोर दुचाकी आले असता त्यांच्या दुचाकीला पाठीमागून येणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीने जोराची धडक दिली। अपघातामध्ये आशा भाटिया यांचा जागीच मृत्यू झाला। अपघाताची खबर मिळताच वालचंदनगर पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक बिराप्पा लातुरे यांना घटनास्थळी मदतीसाठी धाव घेतली। पोलीस नाईक विनोद पवार, अमर थोरात, प्रवीण वायसे, होमगार्ड अमीर मुलानी यांच्या मदतीने जखमी घनश्याम भाटिया यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयामध्ये दाखल केले, परंतु भाटिया यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला। भाटिया व्यापारी परिवारातील असल्याने त्यांच्या मृत्यूने जंक्शन परिसरामध्ये हळहळ व्यक्त होतीये। या प्रकरणी यतीन राजकुमार भाटिया यांनी वालचंदनगर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली असून पोलिसांनी चालकावर गुन्हा दाखल केला आहे। पुढील तपास वालचंदनगर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक नितीन लकडे करीत आहेत। रॉयल मीडिया न्यूज साठी विशेष प्रतिनिधी बाळासाहेब कवळे, इंदापूर, पुणे। सबस्क्राइब नाउ एंड प्रेस द बेल आयकॉन, नेव्हर मिस अन अपडेट।